हॅलो. आज आपण एक्झरसाइज 1.4 मधला शेवटचा जो क्वेश्चन आहे, क्वेश्चन नंबर 4, त्यामध्ये एकूण 8 सब क्वेश्चन्स आहेत, ते आज आपण पाहणार आहोत. आता हे जे एक्झाम्पल आहेत हे कोणत्या व्हीटवरचे आहेत? दॅट इज डेरिव्हेटिव्ह ऑफ वन फंक्शन विथ रिस्पेक्ट टू अदर. आपण जे काही सॉल्ड एक्झाम्पल बघितलेले होते त्यापैकी एक एक्झाम्पल या बीटवरचा आपण बघितलेला होता. तर या 8 मधले जे काही एक्झाम्पल्स आहेत ते काय अगदी सोपे आहेत. त्यातले 1-2 एक्झाम्पल तुम्हाला घरी सोडवण्यासाठी मी देणार आहे आणि बाकीचे जे काही एक्झाम्पल आहेत हे जवळपास 5 ते 6 एक्झाम्पल मी तुम्हाला सोडून देतो आहे. त्यानुसार हा पहिला एक्झाम्पल फॉर फर्स्ट डिफरन्शिएट एक्स साइन एक्स विथ रिस्पेक्ट टू टॅन एक्स. आता अशा पद्धतीचा एक्झाम्पल कसा सोडवायचा आपण यापूर्वी बघितलेलं आहे. ज्याचा आपल्याला डिफरन्शिएट म्हणजे इथं जो पहिला फंक्शन दिलेला आहे त्याला काय कन्सिडर करायचं आहे? यू. इथं जो पहिला फंक्शन दिलेला आहे त्याला काय कन्सिडर करायचं? यू. आणि दुसरा जो फंक्शन दिलेला आहे त्याला काय कन्सिडर करायचं आहे? व्ही. म्हणजेच या एक्झाम्पलमध्ये आपल्याला काढायचं काय इथं? डी यू बाय डी व्ही, दॅट इज डेरिव्हेटिव्ह ऑफ वन फंक्शन विथ रिस्पेक्ट टू अदर, दॅट इज डेरिव्हेटिव्ह ऑफ यू विथ रिस्पेक्ट टू व्ही. म्हणून यू इज इक्वल टू फर्स्ट फंक्शन एक्स इंटू साइन एक्स अँड व्ही इज इक्वल टू सेकंड फंक्शन दॅट इज टॅन एक्स. हा अगदी सोपं आहे. सरळ सरळ काय करायचं आहे? दोन्हींचं काय करायचं? डेरिव्हेटिव्ह घ्यायचं आहे. म्हणून पहिल्यांदा यूचा डेरिव्हेटिव्ह आपण घेतो विथ रिस्पेक्ट टू एक्स. इथं दोन फंक्शनचा प्रॉडक्ट आहे, एक्स आणि साइन एक्स दोन्हींचा प्रॉडक्ट आहे. त्यानुसार एक्स हा यू झाला किंवा फर्स्ट फंक्शन आणि व्ही काय झाला? साइन एक्स. त्यानुसार फर्स्ट फंक्शन इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ सेकंड प्लस सेकंड फंक्शन इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ फर्स्ट आपला प्रॉडक्ट रूल. त्यानुसार फर्स्ट फंक्शन ॲज इट इज डेरिव्हेटिव्ह ऑफ साइन एक्स इज कॉस एक्स प्लस साइन एक्स ॲज इट इज अँड डेरिव्हेटिव्ह ऑफ एक्स इज 1 म्हणजे 1 इंटू साइन एक्स म्हणजे काय? साइन एक्स. याच पद्धतीनं व्ही इक्वल टू टॅन एक्स आहे, याचा डेरिव्हेटिव्ह डी व्ही बाय डी एक्स इज इक्वल टू सेक्स स्क्वेअर एक्स. वी नो दॅट हा त्याचा फॉर्म्युला डी यू बाय डी व्ही इज इक्वल टू डी यू बाय डी एक्स डिवायडेड बाय डी व्ही बाय डी एक्स. दोन्ही व्हॅल्यूज आपण काढलेले आहेत. दोन्ही व्हॅल्यूज या ठिकाणी आपण सबस्टिट्यूट केल्या. डी यू बाय डी एक्सची व्हॅल्यू दॅट इज एक्स इंटू कॉस एक्स प्लस साइन एक्स आणि डी व्ही बाय डी एक्सची व्हॅल्यू किती आहे? दॅट इज सेक्स स्क्वेअर एक्स. Therefore du by dv is equal to x into cos x plus sin x divided by sec square x, which is the derivative of x into sin x with respect to tan x. ओके. त्यानंतर यातला सेकंड एक्झाम्पल इथं डिफरन्शिएट साइन इनवर्स 2x by 1 plus x square with respect to cos इनवर्स 1 minus x square by 1 plus x square. परत इथं पहिला जो फंक्शन आहे याला काय कन्सिडर करायचं? यू. आणि हा दुसरा जो फंक्शन आहे त्याला काय कन्सिडर करायचं आहे? व्ही. ओके. हा आपण यू आणि व्ही इथं कन्सिडर केलं आहे. मग आता इथं हे जे फंक्शन आपण कन्सिडर केले आहेत यू आणि व्ही, हा पहिल्यांदा यू आपण बघू. आपण साइन इनवर्स 2x by 1 plus x square. आता जे काही सबस्टिट्यूशन तुम्हाला दिलेले होते त्याचं इथं आपण यूज करता येईल, किंवा इथं बाहेर साइन इनवर्स आहे तर इथं देखील काय पाहिजे आपल्याला? साईनच्या फॉर्ममध्ये याला काय कन्व्हर्ट करायचं आहे, जेणेकरून साइन इनवर्स साइन ऑफ एक्स इज इक्वल टू एक्स हा फॉर्म्युला आपल्याला इथे यूज करता येईल. आणि त्याच पद्धतीने इथं देखील बाहेर इथं कॉस इनवर्स आहे तर ब्रॅकेटमध्ये काय पाहिजे आपल्याला? कॉस पाहिजे. म्हणून इथं देखील आपल्याला काय करता येईल? कॉस इनवर्स कॉस एक्सच्या फॉर्ममध्ये याला रिड्यूस करून त्याचं आपल्याला काय सिम्प्लिफाय करता येईल. म्हणून त्यासाठी पुट एक्स इज इक्वल टू टॅन थिटा. आता टॅन थिटाच का घेतला तर हा जो ब्रॅकेट आहे हा ब्रॅकेट काय येईल? 2 टॅन थिटा डिवायडेड बाय 1 प्लस टॅन स्क्वेअर थिटा. आणि हा काय आपला डायरेक्ट फॉर्म्युला आहे. तो फॉर्म्युला कोणता? साइन 2 थिटा. म्हणून पुट एक्स इज इक्वल टू टॅन थिटा. ओके. therefore E is equal to that is sin inverse 2 tan theta divided by 1 plus tan square theta, that is equal to sin inverse. आता काय फॉर्म्युला आहे त्यानुसार sin 2 theta. त्याचा रिझन लिहायचं आहे. सिन्स 2 tan theta divided by 1 plus tan square theta is equal to sin 2 theta. आता त्याचा रिझन. मग परत आता इथं साइन इनवर्स sin 2 theta आलेलं आहे.
दॅट इज इक्वल टू, याला काय लिहिता येईल, दॅट इज इक्वल टू 2 थीटा. परत याचं रिझन, सिन्स साईन इन्व्हर्स साईन एक्स दॅट इज इक्वल टू एक्स. म्हणजेच काय आला, हा यू इज इक्वल टू 2 थीटा आला. दॅट इज इथं पॅरामीटर कोणतं आहे, दॅट इज थीटा. इथं जो पॅरामीटर आहे तो कोणता आहे, थीटा. म्हणून इथं आपण काय करावं लागेल, डिफरन्शिएट यू विथ रिस्पेक्ट टू दॅट इज थीटा. Therefore du by d theta is equal to 2 constant as it is, and derivative of theta with respect to theta is 1, and that is equal to 2. Since u is the differential function of theta, therefore differentiate both sides with respect to theta. Left hand side derivative is du by d theta in RHS 2 is constant as it is, and derivative of theta with respect to theta is 1, and that is equal to 2. Now which is the derivative of u? Now similarly we can find the derivative of v, since v is equal to cos inverse 1 minus x square by 1 plus x square. परत हा सबस्टिट्यूशन केल्यानंतर ना पुट x इज इक्वल टू tan theta. Therefore v is equal to cos inverse 1 minus tan square theta divided by 1 plus tan square theta. That is equal to cos inverse. आता काय परत फॉर्म्युला आहे, 1 मायनस टॅन स्क्वेअर थिटा डिवायडेड बाय 1 प्लस टॅन स्क्वेअर थिटा. आता इन्व्हर्स ट्रिग्नोमेट्रिक फंक्शनचे जे काही एक्झाम्पल सॉल्व केलेले आहेत त्यामध्ये हा काय फॉर्म्युला बऱ्याच असं आपण यूज केलेला आहे. त्यानुसार याची व्हॅल्यू काय लिहिता येईल, तर इज कॉस टू थिटा. तिथं परत त्याचं रिझन, सिन्स कॉस टू थिटा इक्वल टू 1 मायनस टॅन स्क्वेअर थिटा डिवायडेड बाय 1 प्लस टॅन स्क्वेअर थिटा. हा त्याचं रिझन लिहायचं आहे. दॅट इज इक्वल टू परत हा कॉस इन्व्हर्स कॉस एक्स. त्यानुसार याला काय लिहिता येईल, दॅट इज इक्वल टू 2 थिटा. याचा परत इथं लिहितं मी रिझन, सिन्स कॉस इन्व्हर्स cos x is equal to x. मग हा v is equal to काय आला, 2 theta. Now again its parameter is theta. Therefore differentiate both side with respect to theta. We get dv by d theta is equal to, again 2 is constant as it is, and derivative of theta is 1, and that is equal to 2. Therefore du by dv is equal to du by d theta divided by dv by d theta. दोन्हीच्या व्हॅल्यूज काढलेले आहेत. डी यू बाय डी थिटाची व्हॅल्यू आपण इथं काढलेली आहे, दॅट इज इक्वल टू 2 डिवायडेड बाय डी व्ही बाय डी थिटाची किंमत आपण काढलेली आहे 2, अँड दॅट इज इक्वल टू 1. देअरफॉर डी यू बाय डी व्ही इज इक्वल टू 1. ओके. त्यानंतर पुढचा जो एक्झाम्पल आहे, एक्झाम्पल नंबर 3. Differentiate tan inverse x divided by root 1 minus x square with respect to sec inverse 1 by 2 x square minus 1. 1 by 2x square minus 1. तर परत इथे देखील आपल्याला काय सबस्टिट्यूशन यूज करून सॉल्व करायचं आहे. ज्या काय आपण एक्सप्रेशन आणि सबस्टिट्यूशन आपण घेतलेले होते, त्या एक्सप्रेशन आणि सबस्टिट्यूशनचा यूज करून हा एक्झाम्पल आपल्याला काय सॉल्व करायचं आहे. ओके. मग आता ज्यावेळेस दिलेल्या फंक्शनमध्ये ज्यावेळेस हा एक्सप्रेशन असतो त्यावेळेस आपण सबस्टिट्यूशन काय केलं होतं, दॅट इज पुट थिटा इज इक्वल टू put x is equal to sin theta. Put x is equal to sin theta. हा तुम्हाला जर आठवत नसेल तर परत मी तुम्हाला रिमाइंड करतोय मी, दॅट इज इथं वा रूट 1 मायनस एक्स स्क्वेअर, पुट एक्स इज इक्वल टू साइन थिटा और कॉस एक्स इज इक्वल टू कॉस थिटा, दोन्हीपैकी एक आपल्याला ठेवायचं. आणि इथं रूट 1 प्लस एक्स स्क्वेअर असेल, इथं पुस्तकामध्ये मिसप्रिंट झालेलं आहे. रूट 1 प्लस एक्स स्क्वेअर असेल तर पुट एक्स इक्वल टू टॅन थिटा और एक्स इक्वल टू कॉट थिटा. आणि इथं जर रूट एक्स स्क्वेअर मायनस 1 असेल तर पुट एक्स इक्वल टू सेक थिटा और एक्स इज इक्वल टू कोसेक थिटा. तर या सबस्टिट्यूशनचा आपण इथे यूज करायचं आहे. त्यानुसार याचं सोल्युशन, पुट एक्स इज इक्वल टू
दॅट इज साइन थिटा. ओके, आता सॉरी इथं पहिल्यांदा यू आणि व्ही आपण कन्सिडर करू. हिअर लेट किंवा हिअर यू इज इक्वल टू फर्स्ट टॅन इनवर्स x divided by root 1 minus x square and v is equal to sec inverse 1 divided by 2x square minus 1. पहिल्यांदा आपण काय u आणि v कन्सिडर केलं. नाव पुट x is equal to sin theta. Okay, therefore u is equal to that is tan inverse sin theta divided by root 1 minus sin square theta. आता परत इथं टॅन इन्व्हर्स आहे, अधिकला आपल्याला काय पाहिजे, टॅन पाहिजे, म्हणून हा सबस्टिट्यूशन पुट एक्स इक्वल टू साइन थिटा दॅट इज इक्वल टू टॅन इन्व्हर्स साइन थिटा डिवायडेड बाय आता रूट किंवा 1 मायनस साइन स्क्वेअर थिटाची व्हॅल्यू ही किती आहे, कॉस स्क्वेअर थिटा दॅट इज रूट कॉस स्क्वेअर थिटा दॅट इज इक्वल टू टॅन इन्व्हर्स साइन थिटा डिवायडेड बाय हा रूट आणि स्क्वेअर रूट, हा रूट आणि स्क्वेअर कॅन्सल होईल दॅट इज इक्वल टू कॉस थिटा आणि साइन बाय कॉस म्हणजे हा काही टॅन दॅट इज इक्वल टू टॅन इन्व्हर्स टॅन थिटा अँड दॅट इज इक्वल टू परत तो फॉर्म्युला यूज केल्यानंतर हा काही दॅट इज इक्वल टू थिटा. इथे पुढं रिझन लिहा, सिन्स टॅन इन्व्हर्स टॅन थिटा किंवा टॅन इन्व्हर्स टॅन एक्स इज इक्वल टू एक्स, हा त्याचा रिझन. मग हा काय आला आपला यू. आता यू इज द फंक्शन ऑफ यू इज द डिफरन्शियल फंक्शन ऑफ थिटा, किंवा पॅरामीटर कोणतं थिटा, म्हणून डिफरन्शिएट बोथ साइड विथ रिस्पेक्ट टू थिटा. लेफ्ट हँड साइड इज यू विथ इट्स डेरिव्हेटिव्ह डी यू बाय डी थिटा अँड इक्वल टू थिटा आहे, त्याचा डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू थिटा हा किती 1. हा झाला आपला डी यू बाय डी थिटा. त्याच पद्धतीनं सिन्स व्ही इज इक्वल टू जो फंक्शन आहे तो फंक्शन आपण काय घेतलेलं आहे, सेक इन्वर्स 1 डिवायडेड बाय 2x स्क्वेअर मायनस 1. आता याच्यामध्ये परत आपल्याला काय करायचं, एक्स इक्वल टू साइन थिटा घेता येईल किंवा एक्स इज इक्वल टू कॉस अल्फा देखील घेता येईल किंवा कॉस बीटा देखील घेता येईल. जर इथं आपण जर कॉस जर घेतला तर इथं आपण काय ऑलरेडी आपण थिटा घेतलेला आहे, एक्स इक्वल टू साइन थिटा घेतलेला आहे. समजा इथं आपण जर कॉस घेतला तर इथं जो अँगल आहे तो अँगल आपल्याला काय चेंज करायला लागेल, त्याऐवजी आपण काय इथं साइनच कन्सिडर करू, म्हणून पुट किंवा लेट पुट एक्स इज इक्वल टू साइन थिटा, तोच आपण सबस्टिट्यूट करू. therefore v is equal to that is sec inverse 1 divided by 2 sin square theta minus 1. Okay, that is equal to sec inverse 1 divided by that is 2 sin square theta चा फॉर्म्युला आपण घेतलेला आहे, तो म्हणजे कोणता, दॅट इज 1 मायनस कॉस 2 थिटा आणि हा -1 ॲज इट इज इथं पुढं त्याचं रिझन लिहा, सिन्स 1 मायनस कॉस 2 थिटा इज इक्वल टू 2 साइन स्क्वेअर थिटा. हा फॉर्म्युला आपण घेतलेला आहे, दॅट इज इक्वल टू सेक इनवर्स 1 डिवायडेड बाय हा 1 कॅन्सल झाला, that is equal to minus cos 2 theta, that is equal to sec inverse 1 by cos म्हणजे 6 काही that is minus cos 2 theta, sorry minus sec 2 theta. किंवा एक थोडंसं आपण करेक्शन करू. नाव सेक इन्व्हर्स कॅन बी रिटन ॲज दॅट इज कॉस इन्व्हर्स. इथं खरं तर ॲक्च्युली आपण काय सुरुवातीलाच करायला पाहिजे होतं, किंवा इथं मी आता करतो आहे, दॅट इज इक्वल टू कॉस इन्व्हर्स 2x स्क्वेअर मायनस 1. ओके, याचं थोडंसं मी कट करतो हा भाग, म्हणजे तुम्हाला तो सोपं होईल. नाव
सेकचा आपण काय केला, कॉसमध्ये कन्वर्ट केला. दॅट इज सेक इनवर्स 1/2 x स्क्वेअर मायनस 1. इट कॅन बी रिटन एज कॉस इनवर्स 2 x स्क्वेअर मायनस 1. नाउ पुट x इज इक्वल टू साइन थीटा. देयरफॉर v इज इक्वल टू कॉस इनवर्स दॅट इज 2 इंटू याची व्हॅल्यू दॅट इज साइन स्क्वेअर थीटा मायनस 1 दॅट इज इक्वल टू कॉस इनवर्स. याचा फॉर्म्युला यूज केला आपण आता मागाशी इथे यूज केलेला, दॅट इज 1 मायनस कॉस 2 थीटा आणि पुढचा मायनस 1 ॲज इट इज. इथं त्याचं रिझन सिन्स 1 मायनस कॉस 2 थीटा इज इक्वल टू 2 साइन स्क्वेअर थीटा दॅट इज इक्वल टू कॉस इनवर्स ॲज इट इज. हा 1 कटला दॅट इज मायनस कॉस 2 थीटा दॅट इज इक्वल टू हा मायनस बाहेर घेतल्यानंतर दॅट इज कॉस इनवर्स दॅट इज कॉस 2 थीटा अँड दॅट इज इक्वल टू याला काय लिहिता येईल, दॅट इज मायनस हा ॲज इट इज आणि हा काय लिहिता येईल, दॅट इज 2 थीटा. परत त्याचं रिझन कॉस इनवर्स कॉस थीटा इक्वल टू थीटा. हा झाला आपला व्ही. परत व्ही इज द डिफरन्शियल फंक्शन ऑफ थीटा. therefore differentiate both sides with respect to theta. We get dv by d theta is equal to minus 2 into 1 and that is equal to minus 2. हा झाला dv by d theta. Therefore du by dv that is equal to du by d theta divided by dv by d theta and that is equal to du by d theta ची आपण किंमत काढलेली आहे ती आहे 1. that is 1 divided by dv by d theta ची किंमत आहे minus 2 that is equal to minus 1 by 2. therefore du by dv is equal to minus 1 by 2. ओके, हा झाला एक्झाम्पल नंबर 3. त्यानंतर एक्झाम्पल नंबर 4. एक्झाम्पल नंबर 4 हा सोपा आहे, तुम्ही हा घरी सोडवायचा आहे. फक्त तुम्हाला मी हिंट देतो आहे कसं सोडवायचा. एक्झाम्पल नंबर 4 दॅट इज कॉस इनवर्स 1 मायनस एक्स स्क्वेअर डिवायडेड बाय 1 प्लस एक्स स्क्वेअर with respect to tan inverse x. हा इथं डिफरन्शिएटर कसं आहे, डिफरन्शिएट कॉस इनवर्स 1 मायनस एक्स स्क्वेअर विथ रिस्पेक्ट टू टॅन इनवर्स एक्स स्क्वेअर, टॅन इनवर्स एक्स. अगदी सोपं एक्झाम्पल आहे. आणि हा जो कॉस इनवर्स 1 मायनस एक्स स्क्वेअर बाय 1 प्लस एक्स स्क्वेअर हा आपण सोडवलेला आहे कुठल्या एक्झाम्पलमध्ये, एक्झाम्पल नंबर सेकंडमध्ये कॉस इनवर्स 1 मायनस एक्स स्क्वेअर 1 प्लस एक्स स्क्वेअर. त्याच पद्धतीनं इथं काय करायचं आहे, पुट एक्स इक्वल टू टॅन थीटा आणि पहिल्यांदा हा यू कन्सिडर करायचं आहे, हा व्ही कन्सिडर करायचं आहे. पुट एक्स इक्वल टू टॅन थीटा दोन्हीमध्ये पुट एक्स इक्वल टू टॅन थीटा ठेवा आणि सॉल्व करा. ओके, हा आपला HW आणि याचा आन्सर किती येईल, याचा आन्सर येतो दॅट इज 2. याचा आन्सर येईल 2. ओके, त्यानंतर एक्झाम्पल नंबर 5 डिफरन्शिएट 3 raised to x with respect to log of 3 to the base x. अगदी सोपा एक्झाम्पल आहे. पहिल्यांदा इथं आपण काय, हा पहिला फंक्शन यू आणि दुसरा फंक्शन व्ही. नाव हियर u is equal to 3 raised to x and v is equal to log of 3 to the base x. याला थोडं आपण काय करू, सिम्प्लिफाय करूत. हा आता इथे कोणता रूल यूज करायचा आहे, बेस चेंज रूल. म्हणजे बेस जो आहे तो चेंज करायचा रूल जो आहे त्या रूलचा यूज केल्यानंतर इथं मी लिहितो आहे दॅट इज लॉग ऑफ 3 डिवायडेड बाय लॉग ऑफ एक्स. लॉगरिथमचा हा एक रूल आहे, इथं रूल लिहितो मी. Since log of a to the base b is equal to log of a divided by log of b. या रूलचा यूज करून हा आपण काय व्हीला सिम्प्लिफाय केले, दॅट इज लॉग ऑफ 3 डिवायडेड बाय लॉग ऑफ एक्स. ओके, आता या दोन्हीचा डेरिव्हेटिव्ह, आता u इज द डिफरन्शियल फंक्शन ऑफ एक्स, v इज द डिफरन्शियल फंक्शन ऑफ एक्स.
म्हणून काय करायचं, दोन्हीचा डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू एक्स. त्यानुसार दोन्हीचा डेरिव्हेटिव्ह घेत असताना पहिल्यांदा यूचा डेरिव्हेटिव्ह आपण घेऊत. आता हा जो यू आहे कुठल्या फॉर्ममध्ये, ए रेस टू एक्सच्या फॉर्ममध्ये, आणि ए रेस टू एक्सचा डेरिव्हेटिव्ह काय तो ए रेस टू एक्स इंटू लॉग ऑफ ए. त्यानुसार डी यू बाय डी एक्स दॅट इज इक्वल टू 3 रेस टू एक्स इंटू लॉग ऑफ ए. एची किंमत इथे किती 3. हा झाला आपला डी यू बाय डी एक्स. नाव व्ही इज इक्वल टू, हा सिम्प्लिफाय करून आपण घेतलेला, व्ही इज इक्वल टू किती आपला, दॅट इज लॉग ऑफ 3 डिवायडेड बाय लॉग ऑफ एक्स. परत याला आपण सिम्प्लिफाय करू, दॅट इज इक्वल टू लॉग ऑफ 3 ॲज इट इज. आणि जो लॉग एक्स डिनॉमिनेटरमध्ये त्याला आपण काय करू, वरती न्यूमरेटरमध्ये घेऊ. न्यूमरेटरमध्ये घेतल्यानंतर त्याचा जो इंडेक्स आहे तो इंडेक्स काय होईल, तिथं निगेटिव्ह होईल. म्हणजेच याला काय लिहिता येईल, दॅट इज लॉग ऑफ एक्स रेस टू -1. ओके, आता इथे याचा इंडेक्स किती 1 आहे, वरती घेतल्यानंतर तो काय होईल -1. नाव व्ही इज द डिफरन्शियल फंक्शन ऑफ एक्स, देअरफॉर डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स, देअरफॉर डी व्ही बाय डी एक्स इज इक्वल टू लॉग 3 इज कॉन्स्टंट, हा ॲज इट इज. ओके, आता हा परत काय पॉवर फंक्शनच्या फॉर्ममध्ये एक्स रेस टू एन, एक्स इज इक्वल टू किती लॉग एक्स आहे, त्या रूलचा यूज केल्यानंतर एन इंटू म्हणजेच -1 इंटू लॉग ऑफ एक्स रेस टू एन -1 म्हणजेच -1 इंटू एक्सच्या ठिकाणी काय लॉग एक्स आहे त्याचा डेरिव्हेटिव्ह काय मल्टिप्लिकेशनमध्ये इंटू लॉग एक्सचा डेरिव्हेटिव्ह 1/x दॅट इज इक्वल टू, हा काय होईल मायनस, दॅट इज मायनस लॉग ऑफ 3 इंटू log x raised to -1 that is -2 into 1/x as it is. Okay, हा झाला आपला dv by dx. Therefore du by dv is equal to formula du by dx divided by dv by dx. दोन्हीच्या व्हॅल्यूज काढलेले आहेत, दोन्हीच्या व्हॅल्यूज सबस्टिट्यूट केल्यानंतर du by dx ची किंमत 3 raised to x into log of 3 divided by dv by dx ची किंमत minus log of 3 into log x raised to -2 into 1/x. जे कॉमन फॅक्टर आहेत ते कॉमन फॅक्टर कॅन्सल करायचे आहेत. हा log 3 कॅन्सल झाला. त्यानंतर इथं शिल्लक करायला 3 raised to x आणि हा इथला मायनस, इथं मी मायनस इथं सुरुवातीला घेतो, हा खालचा मायनस. त्यानंतर आता हा लॉग एक्स रेस टू -2 आहे, याला वरती घेतल्यानंतर हा काय होईल लॉग ऑफ एक्स ब्रॅकेट स्क्वेअर इंटू इथं खाली काय 1/x आहे, हा एक्स देखील कुठे होईल वरती, दॅट इज इंटू एक्स. देअरफॉर डी यू बाय डी व्ही इज इक्वल टू -3 raised to x इंटू हा एक्स इंटू लॉग ऑफ एक्स ब्रॅकेट स्क्वेअर, which is the derivative of given function. त्यानंतर याच्या पुढचा जो एक्झाम्पल आहे तो एक्झाम्पल आपण ऑलरेडी काय तो एक्झाम्पल म्हणजे डिफरन्शिएट टॅन इनवर्स कॉस एक्स बाय 1 + साइन एक्स, हा एक्झाम्पल आपण डेरिव्हेटिव्ह ऑफ इन्व्हर्स ट्रिग्नॉमेट्रिक फंक्शनमध्ये सोडवलेलं आहे, तो सोडवलेलं आहे. म्हणजे हा जो 6वा एक्झाम्पल आहे दॅट इज व्ही आय, दॅट इज डिफरन्शिएट टॅन इनवर्स कॉस एक्स बाय 1 + साइन एक्स with respect to sec inverse x. हा जो पहिला यू, आता याला आपण यू कन्सिडर केला, व्ही कन्सिडर केला, हा यू आपण डेरिव्हेटिव्ह ऑफ इन्व्हर्स ट्रिग्नॉमेट्रिक फंक्शन हा सोडवलेला आहे. कसा सोडवला आहे याचा फॉर्म्युला यूज करायचा, कॉस एक्स इज इक्वल टू, तो फॉर्म्युला कोणता आहे कॉस एक्सचा फॉर्म्युला, दॅट इज कॉस स्क्वेअर एक्स बाय 2 मायनस साइन स्क्वेअर एक्स बाय 2, हा त्याचा फॉर्म्युला, तो फॉर्म्युला यूज करायचा आहे. त्याच पद्धतीनं 1 + साइन एक्सचा देखील फॉर्म्युला आपण तिथं लिहिलेला होता, तो काय लिहिता येईल कॉस एक्स बाय 2 + साइन एक्स बाय 2 ब्रॅकेट स्क्वेअर. हा एक्झाम्पल सोडवलेला आहे, तो तुम्ही बघा, त्यानुसार याचा डेरिव्हेटिव्ह काढा.
त्यानंतर याचा डेरिव्हेटिव्ह काढा आणि त्यानुसार डी बाय डी व्ही काढा. हा काय आपला HW होमवर्कसाठी. ओके. त्यानंतर एक्झाम्पल नंबर 7. एक्झाम्पल नंबर 7 आहे डिफरन्शिएट x raised to x with respect to x raised to sin x. Now here first function is u is equal to x raised to ex and v is equal to x raised to sin x. पहिल्यांदा काही यू आणि व्ही कन्सिडर करायचे. आता हे दोन्ही फंक्शन जर आपण ऑब्झर्व केला तरी कुठल्या फॉर्ममध्ये एक्स रेस टू जी एफ ऑफ एक्स रेस टू जी ऑफ एक्स, एफ ऑफ एक्स रेस टू जी ऑफ एक्स. माशी जर फंक्शन्स असतील तर याचा आपण डेरिव्हेटिव्ह कसं करतो आपण, दॅट इज बाय युझिंग लॉगॅरिथमिक डिफरन्शिएशन. म्हणून पहिल्यांदा टेकिंग लॉग ऑफ बोथ साइड, टेकिंग लॉग ऑन बोथ साइड्स, log u is equal to log of x raised to ex. किंवा सिम्प्लिफाय केल्यानंतर याला काय लिहिता येतं x into log of ex. ओके. नाव डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू ex. लॉग यूचा डेरिव्हेटिव्ह काय येतो 1/u इंटू du बाय dx. आता बरेच एक्झाम्पल आपण काढलेलं आहे म्हणून तो डायरेक्ट लिहितोय. आता इथं एक्स आणि लॉग एक्सचा प्रॉडक्ट आहे. प्रॉडक्ट टूल यूज केल्यानंतर हा फर्स्ट फंक्शन आणि सेकंड फंक्शन, त्या डेरिव्हेटिव्हच्या प्रॉडक्ट टूलनुसार फर्स्ट फंक्शन इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ सेकंड लॉग एक्सचा डेरिव्हेटिव्ह 1/x प्लस सेकंड फंक्शन ॲज इट इज इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ फर्स्ट. हा x कॅन्सल झाला आणि दॅट इज इक्वल टू हा इथं शिल्लक राहिला 1 प्लस लॉग ऑफ ex. देअरफॉर du बाय dx इज इक्वल टू हा यू इकडे ट्रान्सफर केल्यानंतर मल्टिप्लिकेशनमध्ये येईल u इंटू 1 प्लस लॉग एक्स. यूची किंमत सबस्टिट्यूट करायची, दॅट इज एक्स रेस टू एक्स इंटू इन ब्रॅकेट 1 प्लस लॉग एक्स. हा झाला आपला डी बाय डी एक्स. त्याच पद्धतीने व्हीचा डेरिव्हेटिव्ह काढू, सिन्स व्ही इज इक्वल टू एक्स रेस टू साइन एक्स. याचा देखील परत लॉग घ्यायचा आहे, टेकिंग लॉग ऑन बोथ साइड्स. log v is equal to, that is log of x raised to sin x. परत इथं वगैरे तुमचा पॉवर रूल यूज केल्यानंतर राहील sin x into log x. Okay, now v is the differential function of x, therefore differentiate both sides with respect to x. We get log v चा डेरिव्हेटिव्ह डायरेक्ट करतो मी 1/v into dv by dx इज इक्वल टू, इथं प्रॉडक्ट आहे sin x आणि log x. प्रॉडक्ट रूल यूज केल्यानंतर फर्स्ट फंक्शन sin x ॲज इट इज इंटू log x चा डेरिव्हेटिव्ह 1/x प्लस सेकंड फंक्शन ॲज इट इज इंटू sin x चा डेरिव्हेटिव्ह cos x. therefore dv by dx इज इक्वल टू, हा v इथं मल्टिप्लिकेशनमध्ये येईल, दॅट इज v इन ब्रॅकेट sin x बाय ex प्लस log x इंटू cos x. वीची किंमत सबस्टिट्यूट करायची आहे, दॅट इज वीची किंमत आहे एक्स रेस टू साइन एक्स इन ब्रॅकेट साइन एक्स बाय एक्स प्लस लॉग एक्स इंटू कॉस एक्स. हा झाला आपला डी व्ही बाय डी एक्स. therefore du by dv is equal to du by dx divided by dv by dx. दोन्हीच्या व्हॅल्यूज काढले, दोन्हीच्या व्हॅल्यूज सबस्टिट्यूट केल्यानंतर दॅट इज एक्स रेस टू एक्स इन ब्रॅकेट 1 प्लस लॉग एक्स डिवाइडेड बाय एक्स रेस टू साइन एक्स इन ब्रॅकेट साइन एक्स बाय एक्स प्लस लॉग एक्स इंटू कॉस एक्स. तर हा आपल्याला इतका पण ठेवता येईल, पण पुस्तकामध्ये आपल्याला आन्सर काय वेगळा दिलेला आहे म्हणून थोड्याला परत काय सिम्प्लिफाय करूत, परत याला सिम्प्लिफाय करूत. हा एक्स रेस टू एक्स ॲज इट इज ही टर्म वरती घेतली आपण,
ही टर्म वरती घेतल्यानंतर याचा जो इंडेक्स आहे तो इंडेक्स इथं पॉझिटिव्ह आहे, वरती घेतल्यानंतर तो काही निगेटिव्ह, म्हणजेच हा काही एक्स रेस टू मायनस साईन एक्स इंटू हा इथं 1/x आहे, तो वरती काय होईल इथं, दॅट इज इंटू याला एक्स होईल, हा एक्स काही इथं वरती येईल, म्हणजे हा काय इंटू एक्स इंटू इथं शिल्लक करायला 1 प्लस लॉग एक्स डिवायडेड बाय हा इथं साईन एक्स प्लस हा लॉग एक्स इंटू कॉस एक्स. इथं इंडेक्सचे रूल्स यूज केल्यानंतर हा काय होईल एक्स रेस टू एक्स, आता याचा इंडेक्स काही नाही म्हणजे काय एक असतो, म्हणजेच एक्स रेस टू एक्स हा पूर्वीचा ॲज इट इज इंटू सर्वांचा बेस काय सारखा आहे, म्हणजे यांच्या इंडेक्सची काही बेरीज होईल, त्यानुसार एक्स इथला प्लस 1 आणि हा इथला मायनस साईन एक्स इंटू हा 1 प्लस लॉग एक्स डिवायडेड बाय साइन एक्स plus log x into cos x, which is du by dv, which is du by dv. ओके, त्यानंतर यातला शेवटचा एक्झाम्पल नंबर 8, डिफरन्शिएट tan inverse 1 root 1 plus x square minus 1 divided by x with respect to tan inverse 2x into root 1 minus x square divided by 1 minus 2x square. ओके, या एक्झरसाइजमधला हा शेवटचा एक्झाम्पल, डिफरन्शिएट टॅन इनवर्स रूट 1 प्लस एक्स स्क्वेअर, हा इथं हा जो -1 आहे तो रूटच्या बाहेर आहे लक्षात घ्या, डिवायडेड बाय एक्स with respect to tan inverse 2x into root 1 minus x square divided by 1 minus 2x square. Again we can consider first u and v. Now here u is equal to tan inverse root 1 plus x square minus 1 divided by x, and v is equal to tan inverse 2x into root 1 minus x square divided by 1 minus 2x square. ते आपण काय कन्सिडर केले तर इथं u आणि v. मग आता इथं परत ही टर्म या फंक्शनमध्ये इन्क्लूड आहे, रूट 1 प्लस एक्स स्क्वेअर असेल तर याचा जो सबस्टिट्यूशन आहे तो का असेल, पुट एक्स इज इक्वल टू टॅन थिटा. इथं रूट 1 मायनस एक्स स्क्वेअर आहे, 1 मायनस एक्स स्क्वेअर असेल तर त्याचं सबस्टिट्यूशन काय, पुट एक्स इज इक्वल टू साइन थिटा. म्हणजे दिलेला फंक्शन परत इथं टॅन इनवर्स आहे, याला देखील आपल्याला काय टॅनमध्ये कन्व्हर्ट करायचं आहे, इथं देखील टॅन इनवर्स आहे, याला देखील काय टॅनमध्ये कन्व्हर्ट करायचं आहे. आणि शिवाय याच्यामध्ये ही टर्म इन्व्हॉल्व आहे, ही टर्म असेल दिलेल्या फंक्शनमध्ये तर अशा वेळेस त्याचं सबस्टिट्यूशन काय करतो आपण, पुट एक्स इक्वल टू टॅन थिटा. आणि रूट 1 मायनस एक्स स्क्वेअर ही टर्म इन्व्हॉल्व असेल तर सबस्टिट्यूशन काय करतो, पुट एक्स इक्वल टू साइन थिटा. म्हणून पहिल्यांदा हा आपण सॉल्व करूत. नाव पुट हा पहिला आपण सोडवले, पुट एक्स इज इक्वल टू टॅन थिटा. therefore u is equal to tan inverse root 1 plus tan square theta minus 1 divided by tan theta. इथं आपल्याला याच्यावरून थिटा इज इक्वल टू दॅट इज टॅन इनवर्स एक्स याची गरज भासणार आहे आपल्याला, म्हणून थिटा इज इक्वल टू टॅन इनवर्स एक्स, that is equal to tan inverse रूट 1 प्लस tan स्क्वेअर थिटा. हा काय आपला फॉर्म्युला डायरेक्ट, याची व्हॅल्यू कळेल सेक्स स्क्वेअर थिटा
परत हा स्क्वेअर थिटा आणि हा स्क्वेअर आणि हा स्क्वेअर रूट हे दोन्ही काही कॅन्सल होतील किंवा एक स्टेप एक्सटेंड करू. दॅट इज इक्वल टू सेक स्क्वेअर थिटा मायनस 1 डिवायडेड बाय हा टॅन थिटा ॲज इट इज. दॅट इज इक्वल टू टॅन इनवर्स हा लेफ्ट हँड साईडचा यू. दॅट इज इक्वल टू टॅन इनवर्स हा स्क्वेअर आणि हा स्क्वेअर रूट हे दोन्ही काय होतील कॅन्सल होतील म्हणजे ते शिल्लक करेल. दॅट इज सेक थिटा मायनस 1 डिवायडेड बाय टॅन थिटा. ओके, दॅट इज इक्वल टू टॅन इनवर्स सेक थिटा म्हणजेच काय लिहिता येतं 1 बाय कॉस थिटा मायनस 1 डिवायडेड बाय टॅन थिटाला काय लिहिता येतं साइन थिटा डिवायडेड बाय कॉस थिटा. ओके, दॅट इज इक्वल टू टॅन इनवर्स 1 मायनस क्रॉस मल्टिप्लिकेशन केल्यानंतर कॉस थिटा डिवायडेड बाय हा कॉस थिटा आणि हा इंटू हा काय होईल कॉस थिटा डिवायडेड बाय साइन थिटा. उलटून तो काय गुणाकार राहतील. हा कॉस थिटा कॅन्सल झाला. दॅट इज इक्वल टू टॅन इनवर्स 1 मायनस कॉस थिटा डिवायडेड बाय साइन थिटा. आता हा एक्झाम्पल आपण सोडवलेला आहे म्हणून मी डायरेक्ट लिहितो आहे टॅन इनवर्स याची व्हॅल्यू 1 मायनस कॉस थिटाची व्हॅल्यू दॅट इज 2 साइन स्क्वेअर थिटा बाय 2. बऱ्याच एक्झाम्पलमध्ये आपण यूज केलेलं आहे आणि शिवाय महत्त्वाचा फॉर्म्युला आहे 1 मायनस कॉस थिटाची व्हॅल्यू 2 साइन स्क्वेअर थिटा बाय 2 आणि साइन थिटाचा फॉर्म्युला परत याला काय लिहिता येईल 2 साइन थिटा बाय 2 इंटू कॉस थिटा बाय 2. कॅन्सल करायचे ज्या काही टर्म्स हा 2 कॅन्सल झाला. एक साइन थिटा बाय 2 साइन थिटा बाय 2 कॅन्सल झाला. इथं शिल्लक राहिला साइन थिटा बाय 2 आणि इथला खालचा कॉस थिटा बाय 2 म्हणजेच इथं काय आला दॅट इज साइन बाय कॉस म्हणजेच हा काय आला टॅन थिटा बाय 2 अँड दॅट इज इक्वल टू टॅन इनवर्स टॅन एक्स. टॅन इनवर्स टॅन एक्सचा फॉर्म्युला यूज केल्यानंतर याला काय लिहिता येईल दॅट इज इक्वल टू थिटा बाय 2 म्हणजेच यू इज इक्वल टू काय आला थिटा बाय 2. Now we use the differential function of theta. Here parameter is theta, therefore differentiate with respect to theta. Therefore du by d theta is equal to 1 by 2 constant as it is, and derivative of theta is 1 and that is equal to 1 by 2. हा झाला आपला du by d theta. सॉरी त्यानंतर इथं परत आपल्याला काय करायला लागेल थिटाची व्हॅल्यू दॅट इज इक्वल टू 1 by 2 tan inverse x. ओके, 1 by 2 tan inverse x that is equal to 1 by 2 tan inverse x चा derivative 1 divided by 1 plus x square that is equal to 1 divided by 2 into 1 plus x square. Now which is du by dx. ओके, त्यानंतर v चा आपण डेरिव्हेटिव्ह काढायचं त्याच पद्धतीनं सिन्स v इज इक्वल टू टॅन इनवर्स रूट 1 मायनस 2x इंटू रूट 1 मायनस एक्स स्क्वेअर डिवायडेड बाय 1 मायनस 2x स्क्वेअर. आता मगाशी याचं आपण सबस्टिट्यूशन बघितलं आहे पुट x इज इक्वल टू साइन थिटा. आता मगाशी बघितलं ही टर्म जर इन्व्हॉल्व असेल तर तिथं आपण सबस्टिट्यूशन काय करतो पुट x इज इक्वल टू साइन थिटा देअरफॉर थिटा इज इक्वल टू साइन इनवर्स x. ओके, देअरफॉर v इज इक्वल टू टॅन इनवर्स 2 साइन थिटा इंटू रूट 1 मायनस साइन स्क्वेअर थिटा डिवायडेड बाय 1 minus 2 sin square theta that is equal to tan inverse 2 into sin theta as it is 1 minus sin square theta ची व्हॅल्यू काय cos square theta हा स्क्वेअर रूट आणि तो स्क्वेअर कॅन्सल होईल म्हणजे ते शिल्लक करायला cos theta डिवायडेड बाय हा काय ऑलरेडी फॉर्म्युला आहे 1 minus 2 sin square theta हा काय फॉर्म्युला आहे त्याचा फॉर्म्युला कोणता आहे दॅट इज cos 2 theta
इथं पुढे त्याचं रिझन लिहायचं आहे. सिन्स 1 मायनस 2 साइन स्क्वेअर थिटा इज इक्वल टू कॉस 2 थिटा, 1 मायनस साइन स्क्वेअर थिटा इक्वल टू कॉस स्क्वेअर थिटा, ही त्याचं रिझन. दॅट इज इक्वल टू टॅन इनवर्स. आता परत 2 साइन थिटा इंटू कॉस थिटा हा कशाचा फॉर्म्युला आहे? साइन 2 थिटाचा डिवायडेड बाय कॉस 2 थिटा. परत त्याचा रिझन सिन्स साइन 2 थिटा इक्वल टू 2 साइन थिटा इंटू कॉस थिटा, साइन बाय कॉस म्हणजेच हा काय लिहिता येईल? दॅट इज टॅन 2 थिटा. दॅट इज इक्वल टू 2 थिटा टॅन इनवर्स टॅन एक्स दॅट इज इक्वल टू 2 थिटा अँड दॅट इज इक्वल टू थिटाची किंमत किती आहे? 2 इंटू साइन इनवर्स एक्स. नाव विच इज व्ही. Now v is the differential function of x, therefore differentiate with respect to x. Therefore dv by dx is equal to 2 constant as it is, and in sin inverse x चा derivative 1 divided by root 1 minus x square. हा झाला dv by dx. Therefore du by dv is equal to du by dx divided by dv by dx. दोन्ही व्हॅल्यूज काढलेले आहेत. दोन्ही व्हॅल्यूज सबस्टिट्यूट केल्यानंतर पहिल्यांदा डी यू बाय डी एक्सची व्हॅल्यू दॅट इज 1 डिवायडेड बाय 2 इंटू 1 प्लस एक्स स्क्वेअर दॅट इज 1 बाय 2 इंटू 1 प्लस एक्स स्क्वेअर डिवायडेड बाय याची व्हॅल्यू दॅट इज 2 डायरेक्ट इथं that is 2 divided by root 1 minus x square that is equal to 1 divided by 2 into 1 plus x square into हा उलटून काय गुणाकार होतील म्हणजे साकेल that is root 1 minus x square divided by 2 that is equal to हा काय होईल 4 that is root 1 minus x square divided by 2 to 4 into 1 plus x square. Now which is the derivative of given function, that is du by dv. हा थोडासा मोठा एक्झाम्पल आहे. तर इथं हा आपला एक्झरसाइज 1.4 हा आपला संपलेला आहे. आता यामधला शेवटचा एक आर्टिकल राहिलेला आहे, तो म्हणजे कोणता? हायर ऑर्डर डेरिव्हेटिव्स. एकच आर्टिकल राहिलेलं आहे किंवा एकच एक्झरसाइज आपला राहिलेला आहे, तो म्हणजे कोणता? 1.5. आणि तो देखील काय सोपं आहे. तर इथं आपला डेरिव्हेटिव्हचा जवळपास 80 ते 85% भाग आपला झालेला आहे. तर उद्याच्या भागामध्ये राहिलेला जो आर्टिकल आहे हे हायर ऑर्डर डेरिव्हेटिव्स. आता हायर ऑर्डर डेरिव्हेटिव्हमध्ये फक्त आपल्याला काय ऑर्डर 2 पर्यंतचे एक्झाम्पल आहेत. जो nth ऑर्डर आहे तो आपल्याला काय वगळलेला आहे. म्हणून इथं काय दॅट इज डेरिव्हेटिव्ह हॅव्हिंग ऑर्डर 2 इथंपर्यंतच किंवा इथं याचेच आपल्याला काय एक्झाम्पल सॉल्व करायचे. ठीक आहे, इथंच आपण थांबूत.